बघा बरं खाऊन. हे पण घे गरम गरम. तुझ्या हे बघ फणसाचे कुले आणले. हा बरं केलास. ह्याचीच भाजी करूया आता. आतमध्ये ठेवा, मी साफ करते.
नॅरी घेतोस ना? हो इलंय. अरे वा, फणसाची भाजी केलं पण. हो, आता करूची होती ना नॅरिक, म्हणूनच तुमका सांगले सकाळी कुवले काढून आणा. बघू मग आधी सांगायचं ना, मी साफ करून दिलं असतं तुका. कुवले साफ करूक काय वेळ नाही लागणार, बारकी असतात ते. बरेचसे मासे गावले तर मासे घेऊन यावा. राजा 4 दिवस झाले जेवूक नाही. मी तर दिवसातून ते 4 वेळा कॅट फूड घालतोय. अहो, कॅट फूड घातला तरी भात आणि मासे त्याचा जीव की प्राण. मग आणि शेवटी किती झाला ना तरी तो आपल्यासारखं मालवणीचा. राजा, भूक लागली? भावा तो माझो. अरे
कसं येतं आता तू बरं झालं अडकलं असतं. हो चाय घेणार ना चाय आणले. काय आणलं या काय आणलं आज तर वार नाही चिकनचं. अहो चिकन नाही व्हेज 65 आहे खाऊन बघा. हो. व्हेज म्हणजे कसला केलंय बघा बरं खाऊन फणसासारखं दिसतं. फणसाचं बघा. साडीची बदललं. श्रीजान सुसू गेला मग अशी. ये ऐकलास पाय जरा ना त्या भट्टीत इंगळे करा. नानीकडे असतले बघा. पूजा इंगळे बरे पेटलेत. हा ये लवकर. हो बस ना दे मी करतोय आता. मग तेल मी बनवते. अगो झालं दिसतं. अहो साईडने पण पडतं त्याचा.
ठेव. चटणी वाटलेली ना ती आणून दे. बरे दिसतात तर बरे. खाऊन बघा. तुझे तू पण खाऊ घे. हे 2 रवलेत ते मी करते आणि मग येते. मी काय म्हणते तुम्ही खाऊन घेवा ना मी बसते ते. अगं बस बस खाऊन घे. हिरव्या चटणी बरोबर मसाला करून बरं झालं. श्रीजा झोपला म्हणून शांतपणे खाऊन घ्या. हे पण घ्या. हे झाले. तुझं आधी ते खाऊन बघ. मस्त लागतं ना. हे पण घे गरम गरम.